आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरांचे लिखाण। आपले मुळाक्षर आहे ठ। ठ ठसा। बघूयात ठ नेमका काढायचा कसा। पहिले एक उभी रेष काढायची। काढलेल्या उभ्या रेषेला जोडून खाली एक गोल काढायचा। आपण दिलेल्या उभ्या रेषेवर एक आडवी रेष जोडायची। तयार झाला ठ। आता आपण याचा सराव करूयात। ठ ठ ठ ठ ठ ठ। तुम्ही पण याचा सराव करा।